मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला या आर्टिफिशियल फ्लावर्स पासून रांगोळी करायला शिकवते. खूप घरी काय होते की टाईल्स असतात, मग टाईल्सवर जर आपली रांगोळी टाकली तर मग त्याचे डाग पडतात आणि कधी कधी खूप घाईची वेळ असते तर आपल्याला कसं रांगोळी टाकणं जमत नाही. त्याच्यासाठी माझ्याकडे एक जुनं तोरण होतं आणि अशीच फ्लावर पॉट मध्ये फुलं होती, तर ते काय खराब झाले होते म्हणून मी काय केलं, तोरणाचे वगैरे फुलं असे जमा केले आणि ते त्यापासून आता मी रांगोळी केली. त्याच्यासाठी तुम्हाला अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं लागणार आहेत. चिपकवण्यासाठी फेविकॉल, कैची आणि पुठ्ठा लागणार. आता हे आपण आपल्या आवडीप्रमाणे हे फुलं अरेंज करून घेऊ. चला आपण अरेंज करूया. मैत्रिणींनो, मी अशा या माझ्याकडे असे पुठ्ठे होते, त्याच्यावर मी अशा माझ्या आवडीप्रमाणे मी असे फुलांची अरेंजमेंट केली आणि ते फुलं स्टिक केली. आता ही पहिली पहा अरेंजमेंट केली. हे मी मध्यभागी घेणार आहे, हे मी मध्यभागी ठेवणार आहे की याची अशी अरेंजमेंट. मध्ये असं छान ते फुल घेतल्या, बाजूला पिवळ आणि गुलाबी आणि थोडे जांभळ्या फुलाचं असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. हे मध्यभागी ठेवणार आहे म्हणून ही थोडं मोठं घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतरच तुम्ही पहा असे 4 एक प्रकारचे केलेले आहेत. मध्ये असं गुलाबी आणि शेडिंगचं फुल ठेवलं आहे आणि आजूबाजूला पिवळ आणि केशरी शेडिंगचे फुलं लावले. त्याच्यानंतर बघा इथे पांढरे फुलं ठेवले आहेत मी 3, 2, 1 अशी वेगवेगळी 4 पुठ्ठ्यांवर अशी वेगवेगळी अरेंजमेंट केलेली आहे. इथे पण मी तीच अरेंजमेंट 4 पुठ्ठ्यांवर केलेली आहे. त्याच्यानंतर हे लाल फुलं पहा, लाल फुलं मी अशा प्रकारे फक्त स्टिक करून घेतलेली आहेत. आणि त्याच्यानंतर इथे गुलाबी फुलांवर हे रेड गुलाबी फुलांवर मी असे डार्क गुलाबी आणि जांभळी बॉर्डर असणारे फुलं स्टिक करून घेतले. आता मी असे स्टिक करून ठेवले आहेत. आता बघूया आपण ही आता नंतर याच्यानंतर मी आता हे कैचीने पूर्ण त्याची आउटलाईन कापून घेणार आहे. आता ही आउटलाईन कापून घेतल्यानंतर पहा आपल्याला ते फुलं कसे दिसतात बघूया आपण. आणि त्याच्यानंतर आपण ही रांगोळी सेट करूया. आणि तुम्ही आवडीप्रमाणे अगर असे साचे जर तुमचे असे तयार राहिले तर तुम्ही आवडीप्रमाणे हे सिंगल पण ठेवू शकता. फक्त हे पण मोठं डिझाईन ठेवू शकता किंवा देवघरासमोर ठेवू शकता, तुळशी समोर ठेवू शकता. तर चला आता आपण नंतरची स्टेप करूया. आपण ही कापून घेऊया. आता आपण हे कापून आपल्याला अगदी काळजीपूर्वक हे कापावं लागणार आहे, कारण चुकून पाकळी कापायला. आता आपण थोडं फिनिशिंग करून घेऊया. हे आपल्याला ते दिसत आहे ना, असे पुठ्ठा जो बाहेर आलेला आहे तो आपण कट करून घेऊया. ठीक आहे, याप्रमाणे हे सगळं आपलं छान फिनिशिंग कट होऊन झालेलं आहे. आपण नंतर हे कट केलेले असे